are outside the device. And okay, so whatever are the sources of external noise, those are outside the device, and whatever are the sources of internal noise, those are inside the device only. Okay, so I have told you one example that if suppose I am teaching in the class, so some sound is from inside the class, some discussions or any other disturbances, so that will be called as the internal noise. And suppose some construction work is going outside or any disturbance from outside atmosphere, that is called as the external noise. So in external noise we have seen two types of noises, atmospheric noise and extraterrestrial noise. Okay, so atmospheric noise ह्या सगळ्या आपल्या स्पेस म्हणजे जी काही whatever is the distance of sources from atmospheric noise, that is less as compared with distance of the sources which are corresponding to the extraterrestrial noise. Okay, so atmospheric noise बघितले आपण, extraterrestrial मध्ये कुठले दोन टाइप बघितले, which two types we have seen in extraterrestrial noise? Solar and cosmic. Solar and cosmic. Okay, then we have started with the internal noise. Okay, so in internal noise also, if just let me open the PPT here. Okay, so in internal noise we have completed which types Thermal of noise, noise? hot noise, flicker noise. Short noise and flicker. Thermal noise, short noise, then And Flicker flicker noise. noise. These three types of noise we have completed. Okay, so फक्त मेन पॉइंट लक्षात ठेवा प्रत्येकाचे. शॉर्ट नॉइज म्हणतो आपण तेव्हा फ्रॉम द वर्ड यू कॅन अंडरस्टँड, शॉर्ट म्हणजे ॲट अ टाइम किंवा सडनली. मग रिसिव्हरला जर काही कॅरियर्स जास्त प्रमाणात आले एकदम, तर त्याच्यामुळे जो नॉइज प्रोड्यूस होतो दॅट इज कॉल्ड ॲज द शॉर्ट नॉइज. मग कॅरियर्स असतात इलेक्ट्रॉन्स, होल्स इलेक्ट्रिकल करंट मध्ये, आणि इन केस ऑफ ऑप्टिकल कम्युनिकेशन सिस्टीम कॅरियर्स आर इन द फॉर्म ऑफ Light. photons. Photon. Okay, so based on the system the noise is occurring that we have seen in the short noise. Okay, just quickly I am revising. हे सगळ्या डायग्राम, ही डायग्राम बघितली होती आपण शॉर्ट नॉइजची. बिकॉज शॉर्ट नॉइज म्हणजे लक्षात ठेवा रॅन्डम अरायवल ऑफ कॅरियर्स ॲट द रिसिव्हर. Then thermal noise. So from name itself you can understand if there is change in the temperature. आता thermal noise हा प्रत्येक डिव्हाइस मध्ये प्रेझेंट असतो बिकॉज each device is having its own temperature. मग याच्याशी रिलेटेड एक फॉर्म्युला पण बघितला आपण थर्मल नॉइजशी रिलेटेड. व्हॉट इज दॅट फॉर्म्युला? कॅन एनीवन टेल? Noise power in any device is given by which formula? N equals to K into T into del F. T, F. K into T into del F. K is Boltzmann's constant value. T म्हणजे टेम्परेचर ऑफ द डिव्हाइस इन केल्विन, आणि del F म्हणजे काय? Noise bandwidth. नॉइज बँडविड्थ. ज्या फ्रिक्वेन्सी रेंज मध्ये नॉइज होतो त्याला म्हणतो आपण नॉइज Noise. बँडविड्थ. ओके, आपण त्याच्यावरचं एक न्यूमरिकल पण सॉल्व्ह केलेलं आहे. आय होप ऑल ऑफ यू आर क्लिअर विथ दॅट. थर्मल नॉइज हा प्रत्येक टाईपच्या डिव्हाइस मध्ये प्रेझेंट असतो. तर इथं डायग्राम मध्ये दाखवले रेजिस्टर कनेक्टेड विथ द सोर्स इन सिरीज कनेक्शन, पॅरलल कनेक्शन. इन दिस डायग्राम यू कॅन अंडरस्टँड एका पुढे एक जर दोन डिव्हाइस कनेक्ट केले तर त्याला म्हणतो आपण सिरीज कनेक्शन, और इट इज कॉल्ड एज द सिरियल कनेक्शन. आणि इथं बघा पॅरलल कनेक्शन. सो ऑल ऑफ यू आर नोइंग दॅट कन्सेप्ट ऑफ सिरियल कनेक्शन अँड पॅरलल कनेक्शन? Yes, ma'am. Yes. ओके, कारण हे आपल्याला पुढं काही न्यूमरिकल मध्ये बघायचंय की त्याच्यामध्ये दिलेलं असतं. सपोज 3 रेजिस्टर्स आर कनेक्टेड इन सिरीज, देन कॅल्क्युलेट द नॉइज पॉवर. मग जर सिरीज मध्ये रेजिस्टर कनेक्ट केले असतील तर कसं काढतो आपण इक्विव्हॅलंट रेजिस्टन्स? समजा 3 रेजिस्टर आहेत, 1 ओहम, 2 ओहम आणि 3 ओहम. सिरियल Sum. मध्ये असतील तर Sum. सिरियल मध्ये असतील तर आपण त्याची ऍडिशन करतो, आणि जर पॅरलल मध्ये असतील तर हाऊ वी आर कॅल्क्युलेटिंग आर इक्विव्हॅलंट? R1 1 into R2 upon divided by R1 plus R2. हा, yes, just repeat. R1 Hmm. into R2 divided Hmm. by R1 plus R2. Okay, so in that way you are calculating the equivalent
रेजिस्टन्स. त्याच्यावरचे न्यूमरिकल बघू आपण आता नेक्स्ट पॉइंट मध्ये अजून. ओके. सो देन नेक्स्ट इट इज फ्लिकर नॉइज. फ्लिकर नॉइज इज also called as 1 by f, कारण हा कुठल्या फ्रिक्वेन्सी रेंजला ऑफर होतो? लो लो फ्रिक्वेन्सी रेंजला. another name for flicker noise, it is also called as the pink noise. लो And then flicker noise is found in carbon composition resistors. ते आपण ग्राफ बघितला, मी एक डायग्राम तुम्हाला दाखवली होती फ्लिकर नॉइजची. काय होतं, कसा असतो तो ग्राफ? जशी जशी फ्रिक्वेन्सी वाढते तसा तसा फ्लिकर नॉइज कमी होईल का जास्त होईल? कमी. बघितलेलं ना आपण ते डायग्राम. एक्स ऍक्सिस कमी वरती होते. फ्रिक्वेन्सी होती आणि वाय ऍक्सिस वरती नॉइज आहे. सो इफ फ्रिक्वेन्सी इज इन्क्रीजिंग, नॉइज विल गो ऑन रिड्युसिंग अप टू अ पर्टिक्युलर फ्रिक्वेन्सी. आणि त्या फ्रिक्वेन्सी नंतर काय होतं, जरी फ्रिक्वेन्सी वाढली तरी नॉइज वरती काय इफेक्ट होतो का त्याचा? No. That line it is constant. Okay, that graph also you can add in the description of flicker noise. आता मी तुम्हाला सांगितलं, ह्याच्यावरती तुम्हाला आयदर 2 किंवा 3 पॉइंट एकत्र करून शॉर्ट नोट विचारू शकतात, किंवा क्वेश्चन कॅन बी आस्क्ड एज एक्सप्लेन इंटरनल नॉइज. मग तुम्ही ते 6ही टाइप आहेत ते लिहायचे अँड बेस्ड ऑन द मार्क्स. जर 4 मार्काला विचारलं असेल तर कुठलेही 2 इंटरनल नॉइज इन डिटेल एक्सप्लेन करा. If it is asked for 6 marks, you explain any 3 internal noise type. किंवा मग 2 कंबाईन करून तुम्हाला शॉर्ट नोट विचारू शकतात. Explain flicker noise, short noise. Like that it will be asked. Okay. So these 3 types of noise we have covered up till now. Today we are going to consider the next type of noise, partition noise. ह्याची आपण सुरुवात केली होती लास्ट लेक्चरला. फक्त काय सांगितलं होतं मी पार्टिशन नॉइजचं एक्सप्लेनेशन? One diagram also I have shown, no, for partition noise, if you remember. डिवाइड करतात 2. सिग्नल डिवाइड होते. डिवाइड करतात. आता तुम्ही एनटीए मध्ये नोड हा कन्सेप्ट शिकला असाल. नोड म्हणजे काय? एक असा पॉइंट जिथं बरेचसे सिग्नल एकत्र येतात किंवा परत तिथून डिवाइड होतात, त्याला म्हणतो आपण नोड. म्हणजे तुम्ही सर्किट मधला एखादा डायग्राम आठवा की एका पॉइंट मधून करंट 2 रेजिस्टर मध्ये परत स्प्लिट होतो. म्हणजेच काय होतं, त्या करंटचं पार्टिशन होतं. सपोज I1 is the basic current and it is going to be divided at some node into 2 parts. म्हणजे I हा इनपुट करंट आहे सपोज, त्याचं पार्टिशन कशामध्ये होईल? I1 and I2. So whenever there is partition of any parameter, मग आता मोस्टली तर आपण इलेक्ट्रिकल कम्युनिकेशन मध्ये कन्सिडर करतोय. कुठला करंट, कुठला पॅरामीटर असतो इलेक्ट्रिकल कम्युनिकेशन मध्ये? करंट असतो किंवा व्होल्टेज असतो. मग व्हॉट इज द कन्सेप्ट? व्हेन अ सर्किट इज टू डिवाइड इन बिटवीन 2 or more paths, then the noise get generated and it is called as the partition noise. म्हणजे कुठल्याही सर्किट मध्ये एखादा पॅरामीटर जेव्हा 2 किंवा जास्त पाथ मध्ये डिवाइड होतो, at that time it is called as the partition noise. त्या नोडला किंवा त्या पॉइंटला त्या पॅरामीटरच्या डिव्हिजन मुळे some parameters are changing in the functioning of carriers. Because of that, whatever noise is produced, that is called as the partition noise. Okay. And it is very common. तुम्ही जेव्हा एखादा डिव्हाइस किंवा एखादी गोष्ट 2 पार्ट मध्ये स्प्लिट करता, it gets automatically affected and there is presence of some noise, and that noise it is called as the partition noise. समजतोय बेसिक कन्सेप्ट? आता इथे एक डायग्राम मी दाखवली होती तुम्हाला लास्ट लेक्चरला. इथे बघा, these are representing the carriers. So how many carriers are there at the input side? ही मेन इनपुट साइड आहे. So how many carriers are there? 8. मग ह्या पॉइंटला काय केलंय आपण? ह्या कॅरियर्सला 2 पार्ट मध्ये स्प्लिट केलंय. म्हणजेच काय म्हणू शकतो आपण? these are getting partition in 2 parts. So here in this path I send 4 carriers and in this path I send 4 carriers. So in that case, whatever the function is disturbed at this point, and because of that whatever is the effect of that
partition on output current that is called as nothing but the partition noise. आता नॉइज म्हणजे प्रत्येक वेळेस साऊंडच्या फॉर्म मध्ये नसतो. आपल्याला काय माहित असतं युजली नॉइज म्हणजे which type of noise we are familiar with up till now? म्हणजे आपल्या डे टू डे लाईफ मध्ये आपल्याला कुठला नॉइज माहिती असतो? फक्त जो आहे साऊंडच्या फॉर्म मध्ये, त्याला आपण म्हणतो नॉइज. बट हिअर टेक्निकली व्हेन वी आर कन्सिडरिंग नॉइज, आउटपुटला जो सिग्नल आहे, आता अॅनालॉग कम्युनिकेशन असेल तर आउटपुटला सिग्नल कुठल्या फॉर्म मध्ये असणार आहे? Analog. अॅनालॉग. डिजिटल कम्युनिकेशन मध्ये आउटपुट सिग्नल डिजिटल फॉर्म मध्ये असेल. ऑप्टिकल कम्युनिकेशन मध्ये आउटपुट सिग्नल हा लाईटच्या फॉर्म मध्ये असेल. आपण जर एकमेकांशी बोलत असलो तर तिथं सिग्नल हा साऊंडच्या फॉर्म मध्ये असतो. म्हणजे कुठलीही सिस्टीम जर कन्सिडर केली तर त्याच्यामध्ये सिग्नल कुठल्याही फॉर्म मध्ये असू दे, तो जर सिग्नल प्रॉपर रिसिव्हरला मिळाला नाही किंवा त्या सिग्नलच्या ट्रान्समिशन प्रोसेस मध्ये ज्या काही मधल्या घटना असतात ज्याच्यामुळे प्रॉपर सिग्नल रिसिव्हरला मिळत नाही, दॅट ऑल द थिंग्स आर कमिंग अंडर द कन्सेप्ट कॉल्ड ॲज द नॉइज. म्हणजे आता इथं मी सांगितलं तुम्हाला इलेक्ट्रिकल सिग्नल मध्ये आपण जो नॉइज म्हणतो, सपोज आपण काहीतरी बोलतोय आणि मधूनच आपल्याला कुठला तरी आवाज येतो, त्याला आपण युजली डे टू डे लाईफ मध्ये वी आर कॉलिंग इट ॲज अ नॉइज. पण टेक्निकली नॉइज म्हणजे काय? जो सिग्नल तुम्ही ट्रान्समिट केलाय तो ॲज इट इज रिसिव्हरला न मिळता त्याच्यामध्ये जे काही अनवॉन्टेड ऍड होतं त्याला आपण नॉइज म्हणतो. किंवा जो ट्रान्समिट केलेला सिग्नल आहे, सपोज मी सांगितलं तुम्हाला फॉर एक्झाम्पल मी 5 व्होल्टचा अॅनालॉग सिग्नल ट्रान्समिट केलाय ट्रान्समीटर कडून आणि मला रिसिव्हरला 4 व्होल्ट मिळाला, ह्याचा अर्थ काय झाला? सम लॉस इज देअर. हाऊ मच इज द लॉस इन दिस केस? How much is the loss? If suppose I am transmitting 5 volt and I am getting 4 volt, how much is the loss of the 1 signal in volt. this case? 1 volt. 1 volt. 1 मग हा जो काही लॉस आहे सिग्नलचा, that is also considered as the noise in case of electrical communication system. Okay, म्हणजे noise, this term it is very broadly used when you are considering noise for any communication system. किंवा मी 5 व्होल्ट ट्रान्समिट केलता, त्यात काहीतरी एक्स्ट्रा नॉइज ऍड होऊन तो 5 व्होल्टचा 5.5 झाला, किंवा काहीतरी अनएक्सपेक्टेड मला अॅनालॉग सिग्नलच्या ऐवजी मध्येच कुठेतरी डिस्टॉर्शन दिसायला लागतं वेव्हफॉर्म मध्ये, तर दॅट इज ऑल्सो कन्सिडर्ड ॲज द नॉइज. म्हणजे फ्लक्च्युएशन्स असतात किंवा रिक्वायर्ड फॉर्मॅट मध्ये आपल्याला वेव्हफॉर्म न मिळणे, कधी कधी फ्लक्च्युएशन्स येतात वेव्हफॉर्म मध्ये. तुम्ही सीआरओ पाहिलाय का? सगळ्यांनी सीआरओ यूज केलाय का फर्स्ट इयर मध्ये? एखादी वेव्हफॉर्म तुम्ही पाहिली का सीआरओ वरती कशी दिसते, इलेक्ट्रिकल सिग्नल कसा दिसतो? नाही. नाही बघितलं का? सीआरओ नाही बघितलं. नाही. ठीक आहे. सीआरओ मध्ये काय होतं कधी कधी, आता अॅनालॉग सिग्नल तर आपण ग्राफ सीआरओ मध्ये काय असतं बघितलंय मॅम? सगळ्यांनी. हा, सीआरओ काय आहे? सीआरओ म्हणजे कॅथोड रे ऑसिलोस्कोप. आता आपल्याला प्रॅक्टिकल मध्ये ज्या काही वेव्हफॉर्म्स बघायच्यात ना, आता आपण जे थेरॉटिकली सगळं स्टडी करतोय ते प्रॅक्टिकल मध्ये आपल्याला किट वरती बघावं लागणार आहे. कॅरियर सिग्नल. ओके, आय विल जस्ट शो यू द सीआरओ म्हणजे काय असतं दाखवते मी तुम्हाला. सीआरओ स्टँड्स फॉर कॅथोड रे ऑसिलोस्कोप. ते एक इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस आहे ज्या डिव्हाइस थ्रू आपण आपल्या वेव्हफॉर्म किंवा सिग्नल, ओके काय वेगळंच येते सीआरओ म्हणजे, जस्ट वन मिनिट. व्हॉट एव्हर इज आवर वेव्हफॉर्म, आता आपण म्हणतो अॅनालॉग सिग्नल आहे. अॅनालॉग सिग्नल कुठं मेजर करणार तुम्ही? सीआरओ म्हणजे हे कसं एक डिव्हाइस असतं. आय विल शो यू 2-3 इमेजेस ऑफ सीआरओ. दिसते सगळ्यांना स्क्रीन? Yes, ma'am. येस मॅम, दिसते. आता इथं डिव्हाइसेस दिलेत, हे बघितलंय का तुम्ही कधी लॅब मध्ये? हे डिव्हाइसेस सपोज सेपरेट ओपन करते मी थांबा, म्हणजे दिसेल तुम्हाला. तुम्ही जर लॅब मध्ये बघितलं तर हे अशा टाईपचे डिव्हाइसेस दिसतील बघा तुम्हाला. सीआरओ बघितलेत का? हे असे इक्विपमेंट Physics च्या practical ला. फिजिक्सचं बघितलं. प्रॅक्टिकल दाखवते मी तुम्हाला, 1-2-3 इन्स्ट्रुमेंट. काय आता प्रॅक्टिकल नसल्यामुळे थोडस, हे बघा हे असं डिव्हाइस पाहिलंय का तुम्ही? सीआरओ म्हणजे ह्याला एक पॉवर सप्लाय असतो आणि ही जी स्क्रीन दिसते का, ही
ही स्क्रीन असते, ह्याच्यावरती तुम्हाला कुठलीही वेवफॉर्म, इथं प्रोब लावतो आपण. प्रोब माहिती आहेत का? हाऊ वी आर युजिंग प्रोब? नाही. हे बघा, हे दिसतंय का? हे हा. दिस इज कॉल्ड हा एज हा प्रोब. केप. म्हणजे CRO म्हणजे एक डिव्हाइस आहे, तुम्हाला दाखवते, प्रोब पण दाखवते आणि DSO पण दाखवते. हा डिव्हाइस आहे, ह्याला म्हणतो आपण DSO. CRO मध्ये पण 2 टाईप आहेत. त्याचं बेसिक जे आहे इन्स्ट्रुमेंट त्याला आपण कॅथोड रे ऑसिलोस्कोप म्हणतो. म्हणजे आता हे जे मोठं डिव्हाइस दिसतंय का, हे थोडं जुनं मॉडेल आहे, त्याला आपण म्हणतो CRO, कॅथोड रे ऑसिलोस्कोप. आणि ही जी दुसरी डायग्राम आहे ही आहे डिजिटल स्टोरेज ऑसिलोस्कोप. इथं बघा तुम्ही, इथं लिहिलेलं आहे डिजिटल स्टोरेज ऑसिलोस्कोप. आणि पहिली जी डायग्राम ही आहे कॅथोड रे ऑसिलोस्कोप. दोन्हीचं फंक्शन सेमच आहे, पण हा जो DSO आहे हा थोडासा ऍडव्हान्स्ड आहे. म्हणजे याच्यामध्ये ऑटोमॅटिकली सगळ्या तुम्हाला पॅरामीटर दिसतात. म्हणजे आता इथं दिसतोय ना अॅनालॉग सिग्नल, मग इथं काय करायचं, हे जे दिसतोय का इथं तुम्हाला स्लॉट स्टील सारखा, तिथं तिथं ही प्रोब कनेक्ट करायची असते. ही प्रोब आहे. म्हणजे आता मला एखादा सिग्नल मेजर करायचा आहे, किट वरती सिग्नल जनरेट होणार ना. आता समजा माझा कॅरियर सिग्नल किट वरती जनरेट झाला, तर किट मध्ये ह्या प्रोबला 2 टर्मिनल असतात. हे लाल दिसतंय, हे पॉझिटिव्ह टर्मिनल आहे. आणि सिमिलरली देर इज वन मोर निगेटिव्ह टर्मिनल दॅट इज कॉल्ड एज ऑर दॅट एनोड आणि कॅथोड. म्हणजे 2 टाईपचे असतात. आपलं जे ग्राउंड असतं त्याला आपण ती काळी वायर कनेक्ट करतो, आणि जो पॉझिटिव्ह असतो पॉइंट किट वरचा, देअर वी आर कनेक्टिंग द रेड वायर. आणि हा प्रोब आपण CROच्या इथं ह्या टर्मिनलला कनेक्ट करतो, ह्या टर्मिनलला. मग जी काय आपली वेवफॉर्म असेल ती इथं डिस्प्ले होते. ओके, अदरवाइज जस्ट वेट मिनिट, I will just try to show you because some kids are outside. Shall I show it? If you are interested, I will show. Otherwise, we can continue with our point. बघायचंय का तुम्हाला? हो मॅडम. Just wait. I will go outside in the lab and I will show you. हे बघा, हे दिसते का? स्क्रीन दिसते सगळ्यांना? हो दिसते. हे बघ, हा जो आहे ना आपला, let me make it on. Just give me 1 minute. 1 minute. हा आता डिव्हाइस आहे, हा आहे DSO. कारण हा DSO हा ऍडव्हान्स्ड असतो, DSO म्हणजे. आणि हा इथं जो दिसतोय दिस इज CRO, कॅथोड रे ऑसिलोस्कोप. पूर्वी आपण CRO वापरत होतो प्रॅक्टिकलला, पण आता हे DSO जे ऍडव्हान्स्ड आहेत, दिस DSO वी आर युजिंग. आपल्याला प्रॅक्टिकल साठी DSOच ऑपरेट करायचे. दॅट्स वाय आय विल शो यू जस्ट द फंक्शन्स ऑफ DSO ओनली. ओके, नाव इट इज ऑन DSO. ह्याला हे जे आपण कनेक्ट केलेलं आहे, वॉट एव्हर इज वी हॅव कनेक्टेड, दॅट इज कॉल्ड एज DSO प्रोब. ही जी काळी वायर कनेक्ट केली आपण DSO ला, दॅट इज कॉल्ड एज द DSO प्रोब. मग ह्या DSO प्रोबला 2 टर्मिनल दिसत आहेत इथं बघा. वन इज ब्लॅक अँड अनदर इट इज रेड. सो ब्लॅक इज कनेक्टेड टू द पॉझिटिव्ह टर्मिनल. म्हणजे जेव्हा तुम्हाला काहीही किट वरती मेजर करायचं असतं, तेव्हा that black wire is connected, or this black terminal is connected to the ground and this red is connected to the positive terminal. ओके, प्रत्येक किट वरती असतं ते पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह टर्मिनल. आता इथं जर तुम्ही बघितलं, फॉर एक्झाम्पल, आता मी इथं एखाद्या just one kit, but this is of optical communication. I will just show you kit of analog communication. Okay, this is one kit of analog communication. Now here if you see, you can see 2 blocks here. आता किती दिसतील मला माहित नाही त्याच्यावरती, फक्त
आता इथं बघा, हा जो सेक्शन दिसतोय तुम्हाला, इथे काय लिहिलेलं आहे त्या सेक्शन मध्ये? हे अँप्लिट्यूड मॉड्युलेशनचं किट आहे बरं का हे. सो हिअर दिस सेक्शन इफ यू सी व्हॉट इज रिटन हिअर? RF ऑसिलेटर. आता हा RF सिग्नल म्हणजे कुठला सिग्नल असतो? हाय फ्रिक्वेन्सी का लो फ्रिक्वेन्सी? हाय. हाय. मग आता हे किट आहे, जास्त समजणार नाही, ऍटलिस्ट आयडिया तरी लक्षात घ्या. हे किट आहे पूर्ण, हे AM जनरेशनचे अँप्लिट्यूड मॉड्युलेशन सिग्नल. मग आता AM सिग्नल जनरेट करायचं आहे तर आपल्याला कुठले दोन सिग्नल आधी जनरेट करावे लागतात AM साठी? विच टू सिग्नल्स फर्स्ट वी हॅव? हे जे आहेत ह्या वायर्स आपण इथे बघतोय. मॉड्युलेटिंग. Whatever this wire you are seeing, that is called as connecting wire. एका ब्लॉकला दुसऱ्या ब्लॉक सोबत कनेक्ट करण्यासाठी आपण कनेक्टिंग वायर यूज करतो. ओके. मग आता AM सिग्नल सपोज जनरेट करायचं आहे तर I require two signals. First is modulating signal and another it is the carrier signal. मग आता ह्या किट वरती बघा तुम्ही, इथं जे काही दिसतंय ना RF ऑसिलेटर, हा ब्लॉक जो आहे हा आपला कॅरियर जनरेट करतो. दिस ब्लॉक इज जनरेटिंग द कॅरियर सिग्नल. इथं अजून एक ब्लॉक आहे, इथं दिसतंय का हे ऑडिओ जनरेटर लिहिलेलं आहे. मग हा ऑडिओ जनरेटर हा नेहमी मॉड्युलेटिंग सिग्नल जनरेट करतो. दिस ऑडिओ जनरेटर इज जनरेटिंग द मॉड्युलेटिंग सिग्नल. कारण ऑडिओ फ्रिक्वेन्सीची रेंज कमी असते का जास्त असते? ऑडिओ फ्रिक्वेन्सी मीन्स आवर whatever is audible to our ears, that is called as audible frequency. मग ऑडिओ फ्रिक्वेन्सीची रेंज ही नेहमी RF फ्रिक्वेन्सी रेंज पेक्षा कमी असते. मग इथं जर तुम्ही बघितले, हा ओके, काय विचारलं का कोणी डाऊट? ओके, दिस इज ऑडिओ जनरेटर. मग हा ऑडिओ जनरेटरला इथे तुम्हाला काय दिसतंय? इथे ग्रीन दिसतंय का? ग्रीन टर्मिनल दिसतंय सगळ्यांना? Yes, ma'am. हिअर वी आर गेटिंग ब्लर दिसतो मॅम. ब्लर दिसणारच, आता तेवढं क्लिअर दिसणार नाही. ठीक आहे, इथं आपला मॉड्युलेटिंग सिग्नल जनरेट होतो आणि हा जो RF ऑसिलेटर आहे, मी जस्ट एक तुम्हाला मॉड्युलेटरचा कन्सेप्ट सांगते प्रॅक्टिकली कसं असतो ते. बाय चान्स इट हॅज कम सो वी विल डिस्कस. इथं मॉड्युलेटिंग सिग्नल जनरेट होतो. ह्या RF ऑसिलेटर मध्ये इथं कुठला सिग्नल जनरेट होणार आहे? Which signal will be generated in RF oscillator? Carrier or modulating? Carrier. Carrier. मग कसं कनेक्शन असतं बघा, हा आपला जनरेटर आहे मॉड्युलेटिंग सिग्नलचा. 3 ब्लॉक आहे त्याच्यामध्ये मेन. हा आहे मॉड्युलेटिंग सिग्नल जनरेटर, हा आहे कॅरियर जनरेटर आणि हा जो आहे इथला काय लिहिलं इथं? बॅलेन्स्ड मॉड्युलेटर सेक्शन. मग काय करतो आपण, हा जो मॉड्युलेटिंग सिग्नल इथं जनरेट झालाय ऑडिओ जनरेटर मध्ये, हा कुठं देणार? इथे एक इनपुट लिहिलेलं आहे बघा, मॉड्युलेटिंग इनपुट. मॉड्युलेटर हा ब्लॉक आहे तो मॉड्युलेटरचा आहे. मॉड्युलेटरला कुठले दोन इनपुट असतात? एक कॅरियर सिग्नल आणि दुसरा मॉड्युलेटिंग सिग्नल. मग हा जर तुम्ही मॉड्युलेटर बॅलेन्स्ड मॉड्युलेटरचा ब्लॉक बघितला तर त्याला दोन इनपुट दाखवले तिथं. हे इनपुट काय लिहिलेलं आहे? दिसतंय का काय लिहिलंय ते सगळ्यांना? मॉड्युलेटिंग इनपुट. आणि हे काय लिहिलेलं आहे? RF कॅरियर इनपुट. म्हणजे हा जो इथला मॉड्युलेटिंग सिग्नल जनरेट झालाय ह्याला आपण म्हणतो कनेक्टिंग वायर्स. कनेक्टिंग वायर्स एक टर्मिनल इथे लावायचं, ते कुठं जाईल? दुसरं बॅलन्स मॉड्युलेटरच्या इनपुटला. कुठल्या इनपुटला? मॉड्युलेटिंग इनपुटला. आणि व्हॉट इज अनदर इनपुट रिक्वायर्ड फॉर मॉड्युलेटर? दुसरं कुठलं इनपुट द्यायचं मॉड्युलेटरला? कॅरियर. मग हा RF कॅरियरचं जे आउटपुट आहे दॅट वी आर गिव्हिंग एज इनपुट टू दिस बॅलन्स्ड मॉड्युलेटर. मग हा मॉड्युलेटर दोन्हीचं मिक्सिंग करतो आणि हे जे दिसतंय का तुम्हाला इथं AM मॉड्युलेटेड इनपुट दिला मॉड्युलेटिंग सिग्नल आणि सिग्नल आणि signal. So this is the type of kit which we are using for the practicals. Okay. So
आता जस्ट सीआरओचा रेफरन्स निघाला त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं. ओके, नाव इफ यू सी द अॅनालॉग सिग्नल. आता सीआरओ वरती कसं असतं की हे जे टर्मिनल्स आहेत ते आपण ग्राउंडला एक लावणार आणि दुसरं टर्मिनल आहे ते पॉझिटिव्ह, म्हणजे जिथं आपल्याला एक्झॅक्टली आउटपुट मिळतं त्या ब्लॉकमध्ये देअर वी आर युजिंग. आणि ह्या सीआरओ वरती तुम्हाला वेवफॉर्म दिसते अशी. राईट नाउ आय हॅव नॉट कनेक्टेड एनी सिग्नल, so you are just getting how much voltage here? Ground voltage is there. So voltage it is 0. जेव्हा आपण इथं काही कनेक्ट करतो तेव्हा इथं तुम्हाला साइन वेव्ह मिळते. मग ह्या डीएसओ वरती मिळणाऱ्या साइन वेव्ह मध्ये जर काही डिस्टर्बन्स दिसला किंवा जर त्या पर्टिक्युलर साइन वेव्ह मध्ये जर आपल्याला काही डिस्टॉर्शन दिसलं तर दॅट इज ऑल्सो कॉल्ड ॲज द noise in the electrical communication system. Okay, that is the concept of noise. Is it clear? Hello? Is Yes, it ma'am. clear? Okay. So I will just check if I can show you some analog signal on DSO. I will just check because it was not planned. बघते मी तुम्हाला दाखवता येतोय काय आता अॅनालॉग सिग्नल. इथं बघा आता सिग्नल दिसतोय डीएसओ वरती सगळ्यांना. Yes, ma'am. आता हे जे दिसतंय ना तुम्हाला इंटेन्शनली मी दाखवते, हा प्युअर अॅनालॉग सिग्नल दिसतोय का? इथं काय होतंय नाही. बघा आता डिस्टॉर्शन दिसतंय. So whatever are the distortions, these are also called as noise in case of analog communication system. ओके, प्रॉपर जर असेल तो सिग्नल तर समजा आता एखादा डिजिटल सिग्नल आहे. ओके, सो इफ आय हॅव टू सी दॅट डिजिटल सिग्नल, प्युअर डिजिटल सिग्नल दिसतोय आता तुम्हाला स्क्रीनवरती. Yes, कारण ma'am. ह्या मी जे इथं आता किट यूज केलंय ते ऑप्टिकल फायबरचं आहे ऍक्च्युली, कारण कम्युनिकेशनचा आता कनेक्ट करू शकत नाही, थोडा वेळ लागेल त्याला. मग ह्याच्यामध्ये फंक्शन जनरेटर आपण जो म्हणतो इन्फॉर्मेशन सोर्स, तो काय करत असतो सिग्नल जनरेट करतो. मग आता इथं फंक्शन जनरेटर मध्ये दोन टाईपचे सिग्नल जनरेट होतात. हे सिम्बॉल कुठले वरचं? व्हॉट इज द अप्पर सिम्बॉल हिअर? डिजिटल सिग्नल. अँड दिस वन इट इज द अॅनालॉग सिग्नल. मग आपण ज्या ह्याला आपलं टर्मिनल कनेक्ट करू, सो हिअर फॉर एक्झाम्पल इफ आय हॅव टू मेजर दिस डिजिटल सिग्नल, मी विचारलं म्हणून मी सांगते. आता प्रोबला दोन टर्मिनल आहेत, एक ब्लॅक टर्मिनल. ते ब्लॅक टर्मिनल कुठं लावायचं? ह्या किट वरती एक ग्राउंड असतो. यू मे नॉट बी एबल टू सी बट हिअर इट इज 0 वोल्ट. मग हे जे निगेटिव्ह टर्मिनल आहे सीआरओचा प्रोब इथं लावला आपण. ठीक आहे, मी जस्ट तुम्हाला वेवफॉर्म कशी मेजर करायची तुम्ही विचारली म्हणून सांगते. हा सीआरओ तिथं लावला, त्याचं निगेटिव्ह टर्मिनल कुठं लावणार आपण? वेअर वी विल कनेक्ट द निगेटिव्ह टर्मिनल टू ग्राउंड. आणि पॉझिटिव्ह टर्मिनल कुठं लावणार आपण? इथे डिजिटल सिग्नल जनरेट होतोय ना, मग त्याला आपण त्याचं पॉझिटिव्ह टर्मिनल कनेक्ट करतो. ओके, सो आता इथं डायरेक्ट कनेक्टिंग स्लॉट नाहीये, त्यामुळे काय केलंय आपण तिथे एक वायर घेतली आणि त्या वायरला हा पॉझिटिव्ह टर्मिनल कनेक्ट केला. मग आपल्याला इथं काय मिळतंय? डिजिटल सिग्नल मिळतं. ओके, इन दिस वे वी आर जनरेटिंग और वी आर मेजरिंग द सिग्नल्स ऑन सीआरओ. तर जर ह्या सीआरओ मध्ये तुम्ही बघितलं तर ह्या एक्स ऍक्सिसला असतो टाइम आणि वाय ऍक्सिसला असते फ्रिक्वेन्सी. इथं तुम्हाला त्याचे रिडिंग दिसतात बघा, त्या पर्टिक्युलर जो काही इथं सिग्नल दिसतोय त्याचे रिडिंग दिसतात इथं. पिक टू पिक 8 व्होल्ट और 10 व्होल्ट, म्हणजे इथून इथपर्यंत आहे त्याला आपण म्हणतो पिक टू पिक. त्याचा पिरियड किती आहे ते दिलेलं आहे, मीन व्हॅल्यू किती ते दिलेलं आहे, फ्रिक्वेन्सी त्या सिग्नलची किती आहे. ऑल दोज पॅरामीटर्स आर डिस्प्लेड हिअर. सो इन दिस वे यू आर गेटिंग द सिग्नल ऑन डीएसओ. सीआरओ वरती सुद्धा अशीच दिसते, फक्त आता इथं हे जे ऑटोमॅटिकली रिडिंग दिसत आहेत सगळे, दॅट रिडिंग्स यू विल नॉट गेट इन केस ऑफ सीआरओ. तिथं आपल्याला मॅन्युअली मेजर करावं लागतं. इकडे एक नॉब्स असतात टाइम्स पर डिव्हिजन आणि व्होल्ट्स पर डिव्हिजनचे, तर ते नॉब यूज करून आपल्याला सीआरओ मध्ये
मॅन्युअली दॅट कॅल्क्युलेशन्स वी हॅव टू डू. ओके, तर हा झाला डिजिटल सिग्नल. पण आता इथे इंटेन्शनली जर मी अॅनालॉग सिग्नल मध्ये काही नॉइज सोर्सेस ऍड केले, फॉर एक्झाम्पल इफ यू सी, आता मी अॅनालॉग सिग्नलला कनेक्ट केले डिजिटलच्या ऐवजी. सो विच टाइप ऑफ सिग्नल यू आर सपोज टू गेट हिअर? डिजिटल Analog. और अॅनालॉग? अॅनालॉग सिग्नल. Analog. पण त्याच्यामध्ये ते ब्लॉकचा काहीतरी प्रॉब्लेम आहे, or there are some other parameters because of which we are not getting here proper waveform. म्हणजे आपली डिजिटल सिग्नल क्लिअर दिसत होता, अॅनालॉग दिसतोय का? नाही, because I have नाही. intentionally made there some disturbances in its setting. So this is nothing but that is occurrence of the noise. Okay. सो ह्याच्या आधी मी तुम्हाला म्हटलं होतं की मी तुम्हाला दाखवते कोएक्सियल केबल कशा असतात किंवा ऑप्टिकल फायबर केबल कशा असतात. नाउ हिअर इफ यू सी, दिस इज ऑप्टिकल फायबर केबल. दिसते का तुम्हाला ऑप्टिकल फायबर केबल? वॉट एव्हर आय हॅव टेकन इन माय हँड हिअर, दिसते. that is the optical fiber cable. Now it is of very small size. आता इथं दोन टर्मिनल आहेत ह्याला. सपोज मी आता लाईटच्या पुढे धरली. सपोज आय एम होल्डिंग दिस ऑप्टिकल सिग्नल इन फ्रंट ऑफ एनी लाईट. त्याच्या आउटपुटला आपल्याला लाईट सिग्नल मिळतो. ओके, नाउ इट इज समवॉट क्रिटिकल फॉर मी because in one hand I cannot hold it. Let me check if it is possible. आता बघा तुम्ही, तर मी आता ही व्हाईट लाईट पुढे धरली. व्हॉट एव्हर द नॅचरल लाईट इज कमिंग फ्रॉम विंडो, हे इनपुट आहे. सपोज हे इनपुट आहे. ह्याच्यावरती कुठला उजेड पडतोय? व्हॉट एव्हर इज द नॅचरल लाईट कमिंग फ्रॉम दॅट विंडो, टुवर्ड्स दॅट आय हॅव टेकन इट्स टर्मिनल. आता इथं व्हाईट लाईट त्याला मिळणार नाही कारण मोबाईल धरलाय त्याच्या पुढं. ओके, बट हिअर इफ आय होल्ड इट ॲट सम अप्पर डिस्टन्स, हिअर आर यू एबल टू सी द व्हाईट लाईट? लाईट दिसतोय का ऑप्टिकल फायबरच्या मध्ये? Yes, ma'am. हा, दॅट इज नथिंग बट द कोर पार्ट. ज्या पोर्शन मध्ये आपल्याला लाईट दिसतो दॅट इज नथिंग बट इट इज कॉल्ड ॲज द कोर पार्ट. आता इथूनच इनपुट लाईट घेतलेली आहे आणि ती सेम लाईट ह्या फायबर मधून ट्रान्समिट होऊन ह्या एंडला तुम्हाला दिसते. ओके, ऍक्च्युली किट वरती पण दाखवू शकते, पण ते मला आता एक ओके, हिअर आय कॅन शो. आता इथं किट वरती बघा तुम्हाला, ऍक्च्युली ही रेड कलरची लाईट आहे, पण मोबाईल मध्ये तो कलर थोडासा चेंज होत आहे. मग आता इथं मी ऑप्टिकल फायबरचा एक एंड कनेक्ट केला. इथं जर मी हे कनेक्ट केलं तर सेम लाईट मला आउटपुटला दिसेल. बघा, तर ही इनपुट लाईट बघा तुम्ही कशी आहे. हा ऑप्टिकल सोर्स आहे, इथून काहीतरी लाईट जनरेट झाली. ही जर तुम्हाला डॉट दिसतोय, हा ऑप्टिकल सोर्स आहे. मग इथं मी वायर कनेक्ट केली ऑप्टिकल फायबर केबलची, एक टर्मिनल कनेक्ट केला, तर दुसऱ्या टर्मिनलला मला सेम लाईट मिळते. बघा, आर यू एबल टू सी? Yes, ma'am. So in this way, whatever input light you are giving to the optical fiber, same light you are getting at the output. Okay, so in this way the optical fiber it is working. इनपुटला कुठली लाईट द्या तुम्ही. आता जर मी इथं ह्याला समजा मी CRO पुढे धरलं, वॉट एव्हर इज द फायबर, इफ आय होल्ड इट इन फ्रंट ऑफ CRO, वॉट एव्हर इज दिस येलो लाईट, सेम यू विल गेट ॲट द आउटपुट ऑफ द ऑप्टिकल फायबर केबल. पण ते आता मला एका हाताने दाखवता येत नाही. दॅट्स वाय हिअर द स्लॉट इज फिट. इथं ह्या स्लॉट मध्ये ती बसते फायबर प्रॉपरली, त्यामुळे तिथली लाईट मी तुम्हाला दाखवली की जी काही लाईट आहे सेम लाईट यू आर गेटिंग ॲट द आउटपुट ऑफ द ऑप्टिकल फायबर केबल. ओके, असा दिसतो ऑप्टिकल फायबर. त्यामुळे आपण जे डायग्राम बघितल्या नेटवरती, त्याच्यामध्ये सुद्धा काय दाखवलेलं आहे प्रत्येक ऑप्टिकल फायबरला? आउटपुटला काय कुठला सिग्नल दाखवलाय फायबरच्या? असंच असतं ना फायबर. इमेजेस दाखवलेल्या मी नेटवरून तुम्हाला बरेचशा, त्याच्या आउटपुटला काय दाखवलंय? डॉट दाखवलाय. सो व्हॉट दॅट डॉट इज रिप्रेझेंटिंग? Light. लाईट. ओके, एवढं बऱ्याच प्रमाणात शक्य नाहीये, बट ऍटलीस्ट प्रॅक्टिकली व्हॉट एव्हर इज पॉसिबल थ्रू मोबाईल दॅट आय हॅव ट्राईड टू शोन यू. समजलं ऍटलीस्ट CRO कसा असतो और DSO हाऊ इट लुक्स.
Is it clear? Yes, ma'am. Okay. So we will go to our original point. What point we were discussing? Which point we were discussing? partition noise. नॉईज मधला कुठला नॉईज बघत होता आपण? Partition. पार्टिशन नॉईज बघत होतो. ओके. ते पार्टिशन आणि सिग्नल ह्याच्यावरून त्या डीएसओ कडे वळलो होतो आपण. ओके, जस्ट गिव्ह मी 1 minute, I will come back. So this partition noise we were discussing. स्क्रीन दिसते सगळ्यांना? Yes, ma'am. ओके. हा, मग हे जे काही कॅरियर्स आहेत इनपुटला आलेले ते जेव्हा दोन पार्ट मध्ये स्प्लिट होतात तेव्हा बिकॉज ऑफ दॅट पार्टिशन व्हॉट एव्हर नॉईज वी आर गेटिंग दॅट इज कॉल्ड ॲज द partition noise. Okay, one more thing. I had just told you that I will show you some coaxial cables also. So I will just show you that also. आता ही एक केबल दिसते तुम्हाला. व्हाईट कलर केबल, आर यू एबल टू सी? ही व्हाईट केबल दिसते का? Yes, ma'am. आता इट इज एक्झाम्पल ऑफ कोएक्सियल केबल. किंवा आता इथं जर तुम्ही हे बघितलं, इथे एक स्ट्रीप आहे आपल्या कन्स्ट्रक्शन मध्ये डोमेस्टिक. मी तुम्हाला सांगितलं कोएक्सियल केबल आपण मोस्टली कुठं यूज करतो? डोमेस्टिक ऍप्लिकेशन मध्ये. मग हे ऍक्च्युली कव्हर आहे, पण ह्याच्या आतमध्ये काय असणार आहे? हे इकडून असे सगळे कनेक्शन करण्यासाठी आपण इंटरनली काय केलं, तिथं वायरिंग यूज केलंय. म्हणजे ह्याच्या आतमध्ये सुद्धा कोएक्सियल केबलच आपण यूज केलेले. So whatever are the cables used for this domestic applications, those are also called as the coaxial cables. Okay, किंवा हे जे आपले पॉवर सप्लाय आहे, सप्लाय आहे ना, here the supply is there and to connect, okay, just wait 1 minute. हा सप्लाय, ह्या सप्लायला इथून पीसी कडे कनेक्ट करायचं आहे. So for this connection or for conduction of this electrical signal, whatever wires we are using, all those are the types of coaxial cables. Okay, आता ह्या तुम्हाला घरी पण तुम्ही बघू शकता किंवा टेलिव्हिजन मध्ये आपल्या सेट ऑफ बॉक्सला टेलिव्हिजनला कनेक्शन मध्ये जे आपण वायर वापरतो, those are called as the coaxial cables. Okay, so you got idea ऑप्टिकल फायबर कसा दिसतो किंवा सीआरओ थोडंफार तरी समजलं का? एवढं ऑनलाईन समजणार नाही तुम्हाला, बट ऍटलिस्ट जर तुम्हाला आता कुठं लॅबमध्ये सीआरओ दिसला तर ऍटलिस्ट आर यू एबल टू आयडेंटिफाय की हा दिस डिव्हाइस इज कॉल्ड एज सीआरओ अँड दिस इज कॉल्ड एज डीएसओ. काय डिफरन्स सांगितला मी तुम्हाला डीएसओ आणि सीआरओ मध्ये? डीएसओ स्टँड्स फॉर व्हॉट? Digital स्टोरेज ऑसिलोस्कोप. oscillator ऑसिलोस्कोप. and आणि सीआरओ म्हणजे काय? cathode कॅथोड रे ray ऑसिलोस्कोप. oscillator. दोन्हीही इन्स्ट्रुमेंट हेच आहेत बघा, इथे जे तुम्हाला दिसत आहेत ह्या इमेजेस मध्ये वेगवेगळे. हा सीआरओ आहे, हे जुनं मॉडेल आहे. ही प्रोब मी तुम्हाला जे आता दाखवली ती प्रोब आहे. आणि हे जे आहे दिस इज द डीएसओ. डीएसओ मी आता डीएसओ वरती वेवफॉर्म दाखवले तुम्हाला. सो ऑल दीज आर द सिग्नल मेजरिंग इक्विपमेंट. इथं जर तुम्ही बघितलं, हा इफ यू सी दिस इमेज, या डीएसओ वरती दोन वेवफॉर्म दिसत आहेत तुम्हाला. व्हॉट आर यू एबल टू सी द वेवफॉर्म्स? डीएसओ Yes, ma'am. एनालॉग अँड डिजिटल. कारण डीएसओ मध्ये बरेच चॅनल असतात, 2 चॅनल असतात किंवा आता जो मी तुम्हाला दाखवला तो 4 चॅनल डीएसओ आहे. चॅनल म्हणजे काय? एका वेळेस तुम्ही तेवढे इनपुट देऊन त्या वेवफॉर्म मेजर करू शकता. आता जो डीएसओ दाखवलेला मी तुम्हाला तो 4 चॅनलचा होता. म्हणजे एका वेळेस तुम्ही इथं 4 सिग्नलचे पॅरामीटर्स मेजर करू शकता. ओके, सो दीज आर द कन्सेप्ट्स हाऊ यू आर मेजरिंग द सिग्नल. मग आता मी तुम्हाला दाखवला तिथं डिस्टर्बन्स दाखवला की ऍक्च्युली वेवफॉर्म मध्ये फ्लक्च्युएशन्स कसे येतात, or whatever are the fluctuations in the waveform that are also called as the noise. Okay, for that intention I have shown you all that accessories whatever we are using for performing the practicals. Okay, मग आता इथं
एका नोड पशी जेव्हा एखादा पॅरामीटर डिवाइड होतो किंवा त्या पॅरामीटरचं पार्टिशन होतं, दॅट इज कॉल्ड एज द पार्टिशन नॉइज. ओके, सो वी विल जस्ट गो इट वन बाय वन. मोड पार्टिशन नॉइज. मोड म्हणजे काय? सो दिस इज रिलेटेड मोस्टली विथ द optical communication system. Okay, so we were here. So when a circuit is to divide in between two or more paths, then the noise gets generated, that is called as the partition noise. Okay, बरंच डिस्कशन केलं आपण ह्याच्यावरती. Are you clear with that basic concept of partition noise? Yes, ma'am. कधी प्रोड्यूस होतो पार्टिशन नॉइज? 2 or more paths असतील तर. कुठलाही सिग्नल असू द्या सिस्टीम मधला, तो जर 2 किंवा जास्त पाथ मध्ये डिवाइड झाला तर त्याला आपण म्हणतो पार्टिशन नॉइज. ओके, देन द रिझन फॉर द जनरेशन इन रॅन्डम फ्लक्च्युएशन इन द डिव्हिजन. आता समजा एक आय करंट आहे, इनपुट करंट, तो जर 2 पार्ट मध्ये मला डिवाइड करायचा आहे, I1 अँड I2. आयडियली दोन्ही सेम पाहिजे. आयडियली दोन्हीचं डिव्हिजन काय व्हायला पाहिजे? सेम पार्ट मध्ये व्हायला पाहिजे. पण प्रॅक्टिकली तो करंट डिवाइड होताना तिथे थोडेफार फ्लक्च्युएशन येऊ शकतात. त्यामुळे तिथं काय म्हणलेलं आहे? रॅन्डम फ्लक्च्युएशन्स. रॅन्डम हा शब्द आपल्याला बऱ्याच ठिकाणी यूज करावा लागतोय. रॅन्डम ह्याचा अर्थ काय होतो? नॉट फिक्स्ड or suddenly it is occurring, that is called as the random. रॅन्डम फ्लक्च्युएशन होतं पार्टिशन करताना त्या सिग्नलचं, त्याच्यामुळं तिथं पार्टिशन नॉइज प्रोड्यूस होतो. मग आता 2 डिव्हाइस इथं कम्पेअर केलेत पार्टिशन नॉइज साठी. एक आहे डायोड आणि दुसरा आहे ट्रान्झिस्टर. सो वेअर द पार्टिशन नॉइज विल बी मोर? जर मी डायोड आणि ट्रान्झिस्टर कम्पेअर केले तर कुठल्या डिव्हाइस मध्ये पार्टिशन नॉइज जास्त असेल? ट्रान्झिस्टर. ट्रान्झिस्टर. कारण बघा डायोड मध्ये किती जंक्शन असतात? एकच जंक्शन आहे, एक. 1 पी टाईप अँड 1 एन टाईप. N type. एकच जंक्शन आहे डायोड मध्ये. आणि ट्रान्झिस्टर मध्ये जर आपण कन्सिडर केलं तर 2 पीएन जंक्शन्स आर युज्ड. मग जिथं कुठंही नोड्स म्हणजे काय? एक पॉइंट जिथं तुमचे मल्टिपल सिग्नल्स एकत्र येतात. नोड बघितला का तुम्ही एनटीए मध्ये? नोडचा कन्सेप्ट बघितला असेल. Node means what? Are you clear with that? 2 or 3 pairs join one. म्हणजे एक पॉइंट जिथं मल्टिपल सिग्नलचा पाथ एकत्र येतो आणि परत डिवाइड होतो. मग जिथं ज्या सर्किट मध्ये नोड ला इनपुट आउटपुट जास्त आहे तिथं पार्टिशन नॉइजची प्रोबॅबिलिटी सुद्धा काय होते? जास्त होते. त्यामुळं इथे एक एक्झाम्पल त्यांनी घेतलेलं आहे. इट वुड बी एक्सपेक्टेड देअरफॉर that a diode would have or diode would be less noisy than a transistor. It is quite obvious. Diode मधला noise हा transistor noise पेक्षा कमी असणार आहे. And though the all other factors are equal, but for जर आपण partition noise बघितला तर तो diode मध्ये कमी असेल आणि transistor मध्ये जास्त असतो. Okay, because it is for this reason that the inputs of microwave receivers are often taken directly to the diode mixers. म्हणजे हा एक पॉइंट आहे की जेव्हा आपल्याला मायक्रोवेव्ह रिलेटेड रिसिव्हर डिझाईन करतो आपण, हायर फ्रिक्वेन्सी साठी जेव्हा रिसिव्हर आपण यूज करतो तेव्हा त्याच्यामध्ये कुठला डिव्हाइस यूज करतात? मोस्टली डायोड्स आर यूज. देअर वी विल नॉट यूज ट्रान्झिस्टर. कारण जर ट्रान्झिस्टर वापरला तर त्याच्यामधला पार्टिशन नॉइज काय होतो? त्या सर्किट मधला जास्त होतो. ओके, दिस इज द कन्सेप्ट ऑफ पार्टिशन नॉइज. आता इलेक्ट्रिकल करंट मध्ये कुठल्या और इलेक्ट्रिकल सिस्टीम मध्ये कुठल्या पॅरामीटरचं पार्टिशन होत आहे? Current. करंटचं. आपण जर एनालॉग कम्युनिकेशन सिस्टीम बघितली तर त्याच्यामध्ये करंटचं पार्टिशन होतं. जो आपण तुम्ही एनटीए मध्ये बघितला. म्हणजे हा इथे इनपुट करंट आलाय, हे कॅरियर्स आहेत. व्हॉट एव्हर आर दिस सिम्बॉल्स शोन ॲज पीपल, दोज आर नथिंग बट द कॅरियर्स. मग आता इलेक्ट्रिकल सिस्टीम मध्ये हे कॅरियर्स आहेत इलेक्ट्रॉनच्या फॉर्म मध्ये. आता इलेक्ट्रॉन डिवाइड झाले की पार्टिशन नॉइज मिळाला आपल्याला इलेक्ट्रिकल सिस्टीम मध्ये. पण जर ऑप्टिकल कम्युनिकेशन सिस्टीम कन्सिडर केली तर तिथं हे कॅरियर कुठल्या फॉर्म मध्ये असणार आहेत?
इलेक्ट्रॉन्स असतील का ऑप्टिकल कम्युनिकेशन सिस्टीम मध्ये? Photon. फोटॉन. मग तिथले कॅरियर्स, ऑप्टिकल कम्युनिकेशन Photons. सिस्टीम मधले कॅरियर्स, दोज आर नथिंग बट द photons. So here there will be occurrence of photon. Photons. मग हे फोटॉन्स जर डिवाइड झाले तर त्या केसमध्ये त्याला काय म्हणतो आपण? मोड पार्टिशन. That is one more concept in optical communication that is called as mode partition noise. मग ह्या इनपुट इलेक्ट्रिकल सिग्नलला जसं आपण करंट म्हणतो तसंच जेव्हा एक लाईट असते तिथं त्याला काय म्हणतात? लाईटचा एक मोड. लक्षात घ्या, ऑप्टिकल कम्युनिकेशन मध्ये लाईट जेव्हा आपण ट्रान्समिट करतो, इलेक्ट्रिकल मध्ये काय म्हणतो आपण? करंट. आय हा इनपुट करंट झाला आणि त्याला कशात स्प्लिट केला आपण? I1 आणि I2 मध्ये. तसं इथं ऑप्टिकल मध्ये L1 L2 असं म्हणत नाही आपण, काय म्हणतो? जस्ट इनपुटला जी लाईट आहे ह्याला काय म्हणलंय? लाईटचा मोड. आणि ह्या मोडचं काय होतं इथं? पार्टिशन होतं. त्यामुळं ऑप्टिकल कम्युनिकेशन मध्ये पार्टिशन मुळे जो नॉइज प्रोड्यूस होतो, व्हॉट दॅट नॉइज इट इज कॉल्ड एज मोड पार्टिशन नॉइज. ओके, फक्त एवढं एकच स्टेटमेंट जरी एक्झाम मध्ये लिहिलं तरी तुम्ही चालू शकता. हे पुढचं थोडंसं एक्सप्लेनेशन एक्स्ट्रा आहे. जरी नाही समजलं तरी त्याच्याबद्दल काय एवढा विचार करू नका. एवढं फक्त लक्षात ठेवा की इलेक्ट्रिकल कम्युनिकेशन सिस्टीम मध्ये आपण करंट म्हणतो ना, जो काही सिस्टीम आहे त्याचा पॅरामीटर कुठला आहे? करंट. सपोज हा इनपुट करंट आहे I आणि त्याचं डिव्हिजन झालं I1 आणि I2 मध्ये. पण ऑप्टिकल कम्युनिकेशन मध्ये L1 L2 असतात तिथं, or like that we are not using the terms. तिथं काय म्हणलेलं असते? हा जो इनपुट सिग्नल आलाय, सपोज दिस इज वन मोड ऑफ लाईट आणि ह्या पॉइंटला काय होतंय? देर इज पार्टिशन ऑफ दिस पर्टिक्युलर मोड. दॅट्स वाय इट इज कॉल्ड एज मोड पार्टिशन नॉइज इन केस ऑफ ऑप्टिकल कम्युनिकेशन सिस्टीम. यू कॅन जस्ट राईट वन सेंटेन्स इन द एक्झाम. आधीचं हे डिस्क्रिप्शन लिहायचं सगळं, बिकॉज दिस इज रिलेटेड विथ इलेक्ट्रिकल सिस्टीम. जेव्हा सर्किट मध्ये दोन किंवा जास्त पाथ मध्ये सिग्नल डिवाइड होतो तेव्हा तिथं पार्टिशन नॉइज प्रोड्यूस होतो. मग हे सगळे लिहा. डायोड मध्ये कमी आहे, ट्रान्झिस्टर मध्ये जास्त. ही जी स्लाइड आहे ही सगळी कुठल्या सिस्टीमशी रिलेटेड आहे? आय विल ऍड हिअर इन ब्रॅकेट. दिस इज रिलेटेड विथ विच टाइप ऑफ सिस्टीम? इलेक्ट्रिकल कम्युनिकेशन सिस्टीम. पार्टिशन नॉइज इलेक्ट्रिकल कम्युनिकेशन सिस्टीम मधला. आणि पुढचा जो आहे तो कुठल्या कम्युनिकेशन सिस्टीमशी रिलेटेड आहे? नेक्स्ट वन, आता जो एक्सप्लेन केला तो, दिस पार्टिशन नॉइज इज रिलेटेड विथ द ऑप्टिकल कम्युनिकेशन सिस्टीम. ओके, that 2 points you can add. ओके, ऑप्टिकल कम्युनिकेशन सिस्टीम मध्ये पार्टिशन मुळे जो नॉइज प्रोड्यूस होतो, व्हॉट दॅट नॉइज इज कॉल्ड एज? काय आहे त्याला टर्म, कुठली यूज करतो आपण? येस, गिव्ह द आन्सर. Am I audible? हॅलो. Yes, ma'am. हा, मी आता काय सांगितलं? इलेक्ट्रिकल पार्टिशन नॉइजची ही स्लाइड आहे. डायोड, ट्रान्झिस्टर, जेव्हा करंट डिवाइड होतो तेव्हा दॅट इज कॉल्ड एज द पार्टिशन नॉइज. आणि ऑप्टिकल कम्युनिकेशन सिस्टीम मध्ये जो पार्टिशन नॉइज आहे त्याला कुठली टर्म यूज करतो आपण? Mode partition. मोड पार्टिशन नॉइज. लाईटचा एक मोड असतो, तो जेव्हा दोन किंवा जास्त पार्ट मध्ये डिवाइड होतो त्याला म्हणतो आपण मोड पार्टिशन नॉइज. ओके, टुडे ऍक्च्युअली आय हॅड प्लॅन टू कव्हर दिस avalanche noise also, but due to that some practical aspect it was not possible. So we could complete only the partition noise part today. Okay, is it clear to all? Partition noise. समजलं सगळ्यांना partition noise? Yes, ma'am. This rough diagram also you can draw in the exam to understand the concept of partition noise. Okay, पुढचा आहे तो avalanche noise आहे. आता हे one task I will tell. Avalanche noise हा concept जो आहे that is related with your avalanche breakdown process. CAD मध्ये स्टडी केले का तुम्ही avalanche breakdown process? डायोड मध्ये होतं.
avalanche breakdown. That process takes place in the diode. Have you studied it? Avalanche breakdown process. No, ma'am. So you just do one thing. Tomorrow we will see this avalanche. Okay, or tomorrow I have told your test. No. So tomorrow there will be test. So avalanche noise. ह्या पॉइंट साठी वन पॉइंट यू हॅव टू सी ऑन नेट यू कॅन सी दॅट avalanche breakdown process in diode. डायोड मध्ये avalanche breakdown ही एक प्रोसेस असते. व्हॉट इज दॅट? यू जस्ट study it. Okay, so that it will be easy for you to understand the avalanche noise concept. Is it clear? So tomorrow your test will be there and unit 1 MCQs whatever are there that will be there in your test. That test we will conduct tomorrow. Okay, practical aspect समजलाय का तुम्हाला? सांगितलेलं थोडाफार तरी की सीआरओ म्हणजे काय, डीएसओ म्हणजे काय, प्रोब म्हणजे काय, एखादा सिग्नल आपण मेजर करतो म्हणजे कसं करतो, सीआरओ ला इनपुट द्यायला पाहिजे ना काहीतरी. सो व्हॉट विल बी द इनपुट फॉर सीआरओ? कुठून घेतला सिग्नल आपण सीआरओ ला इनपुट म्हणून देण्यासाठी? कुठं कनेक्ट केलं होतं सीआरओ चे प्रोब आपण? कॅरियर सिग्नलला किंवा किट वरती जिथं सिग्नल जनरेट होतात तिथं आपण आपले प्रोब कनेक्ट करतो, म्हणजे तो सिग्नल आपल्याला डीएसओ वरती दिसतो. अँड देअर यू कॅन मेजर द व्हेरियस पॅरामीटर्स ऑफ दॅट सिग्नल ऑन द डीएस. Okay, is it clear? Vaishnavi, have you taken screenshots? Vaishnavi? Vaishnavi is there? Vaishnavi Chauhan? Okay, so we will stop here. Tomorrow we will have test and after that we will see the next points. Okay, thank you.